नमस्कार मंडळी. आज थोडी गमत एक विडंबन कविता आहे जी प्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर यांच्या लाजून हसणे आणि हसून ते पाहणे मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे या गीतावर विडंबन केलेलं आहे. अर्थात त्यांची क्षमा मागून. तर या गाण्याला किंवा ह्या विडंबनाला मी शीर्षक दिलेलं आहे पाणीपुरी. हे नाव ऐकल्यावर प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटलं असेल एवढं नक्की. तर सुरुवात करतो. मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, ठाव मजला आवडे तुझं पाणीपुरी खाणे, ठाव मजला आवडे तुझं पाणीपुरी खाणे, जाता पुरी मुखात मुखी दाह का व्हावा, जाता पुरी मुखात मुखी दाह का व्हावा, मिटताच ओठ आस्वाद खरा समजावा, मिटताच ओठ आस्वाद खरा समजावा, व्यर्थ ठरते येथे दुसरे काही विचारणे, व्यर्थ ठरते येथे दुसरे काही विचारणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, हातीपुरी गोल ज्याच्या त्याने का थांबावे, हातीपुरी गोल ज्याच्या त्याने का थांबावे, ज्याने न चाकली कधी त्या कसे जावे, हातीपुरी गोल ज्याच्या त्याने का थांबावे, ज्याने न चाकली कधी त्या कसे जावे, फस्त करीत पुऱ्या ते समाधीस्थ होणे, फस्त करीत पुऱ्या ते समाधीस्थ होणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, दिसता कधी समोरी तो रंगीबिरंगी ठेला, दिसता कधी समोरी तो रंगीबिरंगी ठेला, लगेच सुटे मुखी पाणी आणि येत असे तजेला, लगेच सुटे मुखी पाणी आणि येत असे तजेला, मनी एक विचार फक्त पाणी पुरीच खाणे, मनी एक विचार फक्त पाणी पुरीच खाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, ठाव मजला आवडे तुझं पाणीपुरी खाणे, ठाव मजला आवडे तुझं पाणीपुरी खाणे. कदाचित आपल्याला काही आठवलं असेल आणि नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल की पाणीपुरीची आता चव घ्यावी अशी इच्छा झाली असेल तर नक्कीच चव घ्या आणि कमेंटमध्ये मला कळवा तुमच्याकडची पाणीपुरी तुम्हाला कशी वाटली आणि मी ऐकवलेली पाणीपुरी आपल्याला कशी वाटली. धन्यवाद.